नमस्कार, मी मनीषा बोरसे. जनवार्ता बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूयात पुण्यातील विशेष घडामोडी. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण मिळण्यासाठी शिक्षण हक्क मंचातर्फे आंदोलन करण्यात आले. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण त्वरित देण्यात यावे. हिंदी राष्ट्रभाषेनंतर उर्दू भाषेला अधिक प्राधान्य दिले जाते, म्हणून उर्दू भाषेला द्वितीय राष्ट्रभाषा जाहीर करण्यात यावे. तसेच विविध मागण्यांकरिता शिक्षण हक्क मंचातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. वक्फ बोर्डाचे विभागीय कार्यालय व ट्रिब्युनल कोर्ट पुण्यात व राज्यातील सर्व विभागांमध्ये सुरू करावे आणि केंद्रीय व राज्य स्पर्धा परीक्षेत उर्दू भाषेचा विकल्प उपलब्ध करून देण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी हिंदू मुस्लिम कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हे आंदोलन केले. शिक्षण हक्क मंचाचे अध्यक्ष मतीन मुजावर आणि संस्थेचे मान्यवर आंदोलनात सहभागी होते. हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे मुस्लिम समाजाला 5% आरक्षण हे शिक्षणामध्ये मिळायला हवं होतं आणि द्यावे असं हायकोर्टाने जाहीर केलं होतं. त्यानंतर राज्य शासनाने मराठा समाजाला 5% आरक्षण दिलं, मात्र मुस्लिम समाजाला 5% आरक्षणापासून वंचित ठेवलं. आणि नंतर कालांतराने जो कायदा होणार होता तो बाद झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं का आम्ही एक चांगला बळकट कायदा करूया आणि लवकरात लवकर मुस्लिम समाजालाही शिक्षणामध्ये 5% आरक्षण देऊया. आज एक वर्ष होऊन गेलं आहे सरकार येऊन, तरीही मुस्लिम समाजाला 5% आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरावं लागतं आहे ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आमची मागणी आहे का ताबडतोब लागू करावा, जेणेकरून पुढच्या वर्षापासून या समाजाच्या सक्षमीकरणाकरिता शिक्षण एक महत्त्वाचा दुवा निर्माण होईल आणि या विद्यार्थ्यांना सर्व शाळा आणि कॉलेजेसमध्ये आरक्षण मिळेल. आमची दुसरी एक अत्यंत महत्त्वाची मागणी ही आहे का उर्दू भाषेला द्वितीय राष्ट्रभाषा जाहीर करावी. भारतात सर्वत्र उर्दू माध्यमाचे शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, विद्यार्थी त्या शाळांमधनं शिकत आहेत. असे असताना उर्दूबरोबर दुजाभाव नेहमीच होत आलेला आहे. प्रत्येक राज्याची एक आपली भाषा आहे आणि त्या प्रादेशिक भाषेमध्ये परीक्षा केंद्र व राज्य परीक्षा होत असतात, परंतु उर्दूसाठी कोणताही विकल्प नसल्या कारणाने आज उर्दूमध्ये शिकणारे लाखो विद्यार्थी उर्दू भाषेपासून आणि त्या भाषेतून होणाऱ्या विभिन्न स्पर्धा परीक्षेपासून वंचित आहेत. म्हणून या विद्यार्थ्यांकरिता उर्दू भाषेचा विकल्प निर्माण करावा ही एक मागणी आहे. तिसरी म्हणजे सर्व अल्पसंख्याक शाळांमध्ये अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरिता 25% आरक्षण ताबडतोब लागू करावा, कारण का हा त्यांचा अधिकार आहे. आज राज्यातले आणि देशातले जितके पण अल्पसंख्याक शाळा आहेत हे त्यातले बहुतांश शाळा या अल्पसंख्याक समाजाच्या नावावरती शिक्षणाच्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत आणि हा अल्पसंख्याक घटक या शिक्षण ह्या आरक्षणापासून त्याच्यामुळं वंचित राहिलेला आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचे प्रवेश दिले जात नाही आहे. म्हणून अल्पसंख्याक शाळांमध्ये 25% आरक्षण मिळायला पाहिजे. यापुढची अत्यंत मोलाची आमची आणखीन एक मागणी ही आहे का वक्फ बोर्डाचे ट्रिब्युनल कोर्ट व न्यायाधिकरण पुण्यात तसेच राज्यातल्या सर्व विभागांमध्ये ताबडतोब सुरू करायला पाहिजे. कारण का वक्फ बोर्डाचे लाखो एकर जमीन आहे आणि ह्या जमिनींवरती इतरांचा कब्जा असल्यामुळे मुस्लिम समाजाला त्याचा कोणताही लाभ मिळत नाही आहे. त्यासाठी वक्फ बोर्डाचं सक्षमीकरण होणे पण त्या वक्फ बोर्डामध्ये कर्मचारी उपलब्ध करून द्यावे, तसंच वक्फ बोर्डाच्या कामकाजासाठी सरकारने निधी उपलब्ध करून द्यावा ही एक प्रामुख्याने मागणी आहे. ह्या मागण्याला घेऊन आम्ही मागील बऱ्याच वर्षापासून आंदोलन करत आहोत. पुन्हा आज आम्ही अधिवेशनाला समोर ठेवून आंदोलन करत आहोत आणि आमची मागणी आहे का देवेंद्र फडणवीस सरकारांनी या अल्पसंख्याक समाजाच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि शिक्षणासारख्या मागणीसाठी हे आमच्या आंदोलनामध्ये दखल घेऊन ताबडतोब त्या मागण्या पूर्ण कराव्या. महाराष्ट्र साहित्य कला प्रसारणी सभेतर्फे साहित्यिक डॉक्टर निर्मलकुमार फडकुले पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र साहित्य कला प्रसारणी सभेतर्फे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर निर्मलकुमार फडकुले पुरस्काराचे आयोजन केले होते. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्या हस्ते ज्येष्ठ कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे, अंतर्नाद मासिकाचे संपादक भानू काळे
आणि साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. साखळीपीर तालीमच्या वतीने रवींद्र माळवदकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर निर्मलकुमार फडकुले हे महाराष्ट्राचे विचार वैभव होते. चिंतनाच्या अधिष्ठानामुळे त्यांच्या लेखनाला सौंदर्य मिळाले. लेखनावरील निष्ठेमुळे ते एका उंचीवर पोहोचले होते. त्यांनीच महाराष्ट्राच्या रसिकतेला नवा आयाय दिला असे मत मल्हार अरणकल्ले यांनी व्यक्त केले. उद्धव कानडे, मल्हार अरणकल्ले, मनोहर कोलते आदी मान्यवर उपस्थित होते. आमचा गौरव होतोय म्हणजे हे कोणच करत पाहिजे तो सुटत नव्हता. एका आल्यानंतर उद्धव कानडे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की साहित्यिक साहित्यातून जे विचार व्यक्त केले जातात, अपेक्षा व्यक्त केल्या जातात, त्याचं थोडंफार आम्ही कुठंतरी आमच्या हातून घडतंय आणि त्याच्याबद्दल आम्हाला हा सामाजिक पुरस्कार मिळालेला आहे. साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर हे 1919 सालापासून काम करणारी संस्था आहे. ही नानापेठेत आहे आणि पूर्वी धान्याचा बाजार नानापेठेत होता. विठ्ठल शेठ मन्यार जे आत्ता सामाजिक कार्यकर्ते, त्यांचे आजोबा रावसाहेब मन्यार यांनी त्या काळात ही तालीम बांधली आणि जे साहित्य आत्ता कानडे साहेबांनी संतांच्या संदर्भात सांगितलं आणि चोख्या मेळ्याच्याबद्दल निर्मलकुमार फडकुलेंनी जे म्हणलं ती सामाजिक अवस्था, सामाजिक की काय विषमता असेल त्या अनुषंगाने, तर त्या काळात मुळात ह्या तालमीचा जो जन्म झाला तो हमाल आणि व्यापाऱ्यांनी एकत्र व्यायाम करावा आणि दोघांची तब्येत सुदृढ असावी अशा याने देऊ ती तालीम बांधली गेली. आमच्या तालमीमचं नावच असं आहे, साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर. एकाच मालमत्तेत मारुतीचं मंदिर येईल आणि पीर पण आहे. आणि आमच्या साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराचे 1927 स्वातंत्र्य सैनिक बेचाळीसच्या लढ्यात होते आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा 150 लोकांची एक तुकडी जे आमच्या जवळ 50 पाऊंशीच्या पुढे आमच्या मंडळाचे पायलवान होते ती गेली होती. आमच्या तालमीजवळ म्हणजे जयप्रकाश नारायणपासून गाडगे महाराजांच्या पर्यंत या सगळ्यांनी त्या ठिकाणी अनेक लोक येऊन गेले. म्हणजे त्याच्यामध्ये ज्ञानी जिहल सिंग आत्ता परवा किंवा याचं कारण असं होतं की ज्यांचं चरित्र माझ्यातून लिहून झालं ते रावसाहेब शिंदे आज हजर हवे होते हा विचार माझ्या मनामध्ये अगदी प्रकर्षाने सातत्याने येत राहिला. 26 जानेवारीला ते अध्यात्म गेले. त्या दिवशी इथे उपस्थित असलेले सचिनकर, बाबासाहेब शेंडगे सर आणि मी, आम्ही तिघं जवळजवळ 2-2.5 तास त्यांच्या समवेत होतो आणि त्यांची एक तीव्र इच्छा अशी होती की या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं, ते चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोचावं. आणि त्याच दिवशी रात्री जेवणानंतर ते गेले. पण या क्षणी त्यांची आठवण काढल्याशिवाय दुसरं काही बोलणं मला तरी शक्य होणार नाही. चरित्र लेखन हा प्रकार मी कधीही हाताळलेला नाही. अगदी योगायोगाने आमच्या शेजारी राहणाऱ्या एका गृहस्थांमुळे, मित्रामुळे, शेतकरी संघटनेचे शरद जोशी आणि रयत शिक्षण संस्थेचे रावसाहेब शिंदे यांच्याकडे मी आकृष्ट झालो आणि आजपर्यंत कधीही मला जे करावं असं वाटलं नव्हतं आतून त्यामध्ये कोणाचं तरी चरित्र लिहावं हे लिहायला मी प्रवृत्त झालो. पुढचे 2-3 वर्ष मेहनतीत गेली पण आनंदात गेली. माझ्या आयुष्यातील ते संस्मरणीय वर्ष आहेत कारण एका अगदी वेगळ्या अशा जीवनाचा, वेगळ्या अशा समाजाचा अंगाचा त्यानिमित्तानं मला निकटचा असा परिचय झाला आणि त्यामुळे मी संपन्न झालो. या पुस्तकाच्या नायकाविषयी मी एवढंच म्हणेन की आयुष्यामध्ये उशिरा त्यांचा माझा परिचय झाला हे माझं मी दुर्दैव मानतो. अशा माऊलीच्या
कोशातून येती वसंताची लाखो गाणी. आपलं स्वप्न, आपलं मन, आपलं स्वतःचं घर, हेच खरं धन. समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना. कात्रज कोंढवा रोडवर बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन, क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज. बुकिंग साठी संपर्क 9850937373, 9850947373. समृद्ध जीवन, नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची. ओंकारेश्वर मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त सनई आणि बासरी यांच्या जुगलबंदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ओंकारेश्वर मंदिराच्या 279 व्या वर्धापन दिनादिवशी सायंकाळच्या वातावरणानं मंदिर परिसरात रंगलेल्या बासरी आणि सनई वादनातील जुगलबंदीला रसिक श्रोत्यांनी मनमुराद दाद दिली. डॉक्टर प्रमोद गायकवाड यांनी सनईवर तर अमर ओक यांनी बासरीवर सूर आवळले. जीवलगा राहिले दूर घर माझे, तेरे सूर और मेरे गीत आदी गाण्यांवर सनई आणि बासरींची जुगलबंदी रंगली. शास्त्रीय व सुगम संगीत, नाट्यगीत व अभंगांचेही सादरीकरण यावेळेस करण्यात आले. कार्यकारी विश्वस्त धनोत्तम लोणकर, डॉक्टर प्रसाद गायकवाड, अमर ओक आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. संत नामदेव विद्यालयातील विद्यार्थिनीसोबत शिक्षकाने गैरवर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एका खासगी संस्थेच्या शिक्षकाने महापालिकेच्या शाळेमधील 7वीच्या 8 विद्यार्थिनींचा विनयभंग करीत त्यांच्याशी अश्लील वर्तन केले. या विद्यार्थिनींनी पालकांकडे तक्रार केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. शाळेमध्ये विज्ञान विषय शिकवायला गेलेल्या या शिक्षकाने पहिल्याच दिवशी मुलींसोबत गैरवर्तन केल्यामुळे शाळेच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. स्वारगेट पोलिसांनी या शिक्षकाला ताब्यात घेतले आहे. विशाल दत्तात्रय घुगे असे या शिक्षकाचे नाव आहे. तो प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या शैक्षणिक संस्थेचा शिक्षक आहे. या संस्थेमार्फत महापालिका शाळांमध्ये मुलींना विविध विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाठविण्यात येतात. संत नामदेव या विद्यालयात देखील असेच पत्र आले होते व 15 जुलै रोजी दत्तात्रय घुगे या शिक्षकाला या शाळेत विज्ञान विषय शिकवण्यासाठी पाठवले असताना त्याने हा गैरप्रकार केला असे यावेळी स्वारगेट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक निकम यांनी यावेळी सांगितले. संत नामदेव प्राथमिक शाळा महानगरपालिका पुणे या शाळेमध्ये साधारणतः 3 वाजताच्या सुमारास या शाळेमध्ये विठ्ठल घुगे ते ज्या प्रथम संस्थेने नेमलेले होते तिथे स्वतःचा खर्च करता स्वतः शिक्षकाने या शाळेतील विद्यार्थ्यांना गणित विज्ञान या विषयाचे तयारी चांगली करून घेते. यावर्षी ते प्रथमच आले होते आणि शाळेवर वर्गात मुलींना शिकवत असताना अंगावर हात
स्पर्श केला आणि तो अयोग्य आहे असं मुलीने तक्रार त्याच दिवशी वर्ग शिक्षकाकडून ते शिक्षक गेल्यानंतर केली आणि वर्ग शिक्षकाने मुख्याध्यापकाला सांगितलं. त्या माननीय स्थायी समितीच्या चेअरमन कदमताई अश्विनीताई कदम इतर माननीय अभय छाजेट नगरसेवक इतर नगरसेवक व पालक येऊन या ठिकाणी त्याबाबत काय कार्यवाही केली का नाही केली तक्रार केली आणि मग पोलिसांना बोलवून पोलिसांनी त्या संबंधित जे काही शिक्षक आहेत उभे यांना पोलीस चौकीवर घेऊन दिले. याबाबत शाळेनं काही अशा प्रकारच्या गैरगोष्टी झाल्या तर तात्काळ दखल घ्यावी आणि कारवाई करावी. यापूर्वी शाळांना सर्व मुख्याध्यापकांना शिक्षकांना सांगितलेलं आहे यापुढंही तात्काळ दखल घेऊन असे प्रकार होणार नाहीत याबाबत मी शिक्षकांना सांगितलेलं आहे आदेश दिलेला आहे. त्या शाळेमध्ये इयत्ता 7वीच्या वर्गातील मुलींना शिकवण्याकरता एक स्वयंसेवी संस्थेचा शिक्षक काल आलेला होता. शिकवत असताना त्याने त्या मुलींशी एकंदर 8 मुलींबरोबर त्याने अश्लील वर्तन केलेलं आहे. त्या संदर्भात आम्हाला तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्या शाळेच्या मुख्याध्यापिकेकडून ही तक्रार प्राप्त झालेली आहे. ती तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही चौकशी केली. चौकशीत तथ्य आढळल्याने आम्ही त्या शिक्षकावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याला त्या गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्याला अटक गुन्हा दाखल करण्यात आले. लहान मुलांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण हा एक अधिनियम आलेला आहे. त्या अंतर्गत आणि IPC 354 विनयभंग या अंतर्गत त्याला आम्ही अटक केलेली आहे. आपलं स्वप्न आपलं मन आपलं स्वतःच घर हेच खरं धन. समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना. कात्रज कोंढवा रोडवर बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज. बुकिंग साठी संपर्क 9850937373 9850947373. समृद्ध जीवन नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची. क्षितिज प्रकाशनातर्फे मेजर सरजू प्रसाद गयावाला यांच्या मै और मेरी कविताए हिंदी काव्य संघाचे प्रकाशन करण्यात आले. क्षितिज प्रकाशनातर्फे मेजर सरजू प्रसाद गयावाला यांचे मै और मेरी कविताए या हिंदी काव्य संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे या प्रकाशनाचे आयोजन करण्यात आले होते. मेजर सरजू प्रसाद यांनी आपल्या जीवनात मेजर म्हणून कार्यरत असताना अनेक कवितेचे लिखाण केले होते, तसेच काही काव्यसंग्रहाचे प्रकाशन पण केले आहेत. त्यांच्या जीवनातील अनेक गोष्टींचे पैलू त्यांच्या कविताद्वारे मांडण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचे कार्याध्यक्ष डॉ दामोदर खडसे आणि हिंदी आंदोलन परिवाराचे अध्यक्ष संजय भारद्वाज यांच्या हस्ते काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. डॉक्टर चेतना राजपूत, अनिल अब्रोल, उद्धव महाजन, डॉक्टर सुनील देवधर आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. रोशन कर देता है, उसी तरह मेजर साहब ने अपने रचनाओं के जरिए अपने व्यक्तित्व के जरिए सब लोगों को रोशन कर दिया है. और उनका व्यक्तित्व धूप में छांव देने वाले बरगद के पेड़ की तरह मेजर साहब मिलनसार हैं, हंसमुख हैं, विनम्र हैं और एक हमाजह कहने बहुमुखी साहित्यकार. वे सच्चाई के हिमायती हैं. सच्चाई के हिमायती एक ऐसे कवि हैं जो कहते हैं, सुंदरता को आभूषण की जरूरत नहीं, सुंदरता को आभूषण की जरूरत नहीं, ईमानदारी से बढ़कर कोई खूबसूरत नहीं. वो अंतर्बाह्य एक हैं, जैसा कहते हैं वैसा करते हैं.
वैसा ही रहते हैं। वो कहते हैं कि कविता लिखी नहीं जाती बल्कि कवि के व्यक्त व्यक्त विचारों के जाल को क्षत विक्षत कर बाहर निकलते। वो कहते हैं कविता पुष्पगंध सी मेरे दिल में बसती है, चांदनी सी हंसती है, मेहंदी सी रसती है, नागिन सी शत्रु को डसती है। उनकी दृष्टि में कविता दर्शन है। प्राध्यापक राम बापट स्मृती व्याख्यानमालेत ज्येष्ठ सामाजिक विचारवंत प्राध्यापक शिव विश्वनाथन यांनी आपले विचार मांडले। प्राध्यापक राम बापट स्मृती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते। ज्येष्ठ सामाजिक विचारवंत प्राध्यापक शिव विश्वनाथन यांनी कॉम्यू भारतात येतो हिंसा संस्कृती व कथाकथन या विषयावर आपले विचार व्यक्त केले। काही विशिष्ट लोकांमुळे एकच इतिहास सांगण्याने खऱ्या इतिहासाची वास्तविकता नष्ट होत आहे। खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तो कथांमधून आणि लोकानुभवातून समजून घेण्याची गरज आहे असे मत विश्वनाथन यांनी यावेळी व्यक्त केले। नाटककार सतीश आळेकर, मकरंद साठे, अभिनेते गजानन परांजपे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते। That PhD programs should not be allowed in regional universities. He wanted to, in fact, reform the syllabus, but in his aggressive tactic of reforming the syllabus, along with his friend Chandan Arabi, he was subject to disciplinary proceedings. And he cleared me in a way no one else could have done. And he said, I'm glad you're not coming to Simla, because you and I both owe it to Ram Bapat. I must admit my illiteracy on Camus, but I take a certain comfort in illiteracy after my late friend and mentor, U.R. Anandamurthy, once said, India needs to be illiterate. Illiterates in India speak 4 to 5 languages, while a convent school girl speaks only one, English. Aapla swapna, aapla man. आपलं स्वतःचं घर हेच खरं धन। समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना। कात्रज कोंढवा रोडवर बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन, क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज। बुकिंग साठी संपर्क 9850937373, 9850947373। समृद्ध जीवन, नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची। कांद्याने आणले सर्वसामान्यांच्या डोळ्यात अश्रू। 2 ते 3 महिने आवक कमी असल्यामुळे सामान्यांना महागाई सहन करावी लागणार। गतवर्षी कांद्याला चांगला दर मिळत होता, त्यामुळे शेतकऱ्यांनी साठवणूक करण्याऐवजी कांद्याची विक्री केली होती, तर काही माल राखून ठेवला होता। मात्र यावर्षी झालेल्या अवकाळी पावसाने माल खराब झाला आहे। साठवणीतला कांदा कमी होत चालल्याने कांद्याची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, त्यातच मागणी वाढल्याने दरही तेजीत आहेत। 2 वर्षांनंतर कांद्याने 50 पार केली असून किरकोळ बाजारात 50 ते 60 रुपये किलोने कांद्याची विक्री होत आहे। दिवाळीपर्यंत कांदा तेजीत राहण्याची शक्यता असल्याचा अंदाज व्यापारी रितेश पोमल यांनी यावेळी वर्तविले आहे। कांद्याची आवक मंदावत चालली आहे, त्यामुळे आणखी 2 ते 3 महिने दरवाढ ग्राहकांना सहन करावी लागणार आहे। लागवडीचं प्रमाण कमी आणि गेल्या दोन वर्षापासून कांद्याचे दर कमी प्रमाणात असल्या कारणानं शेतकरी ज्या जो पीक जास्त पैसे मिळतात त्या पैशाकडेच म्हणजे ते पीक लावण्याचा प्रयत्न करतो। म्हणजे यंदाच्या 2 वर्षामध्ये काय केलं, कांद्याचे दर जास्त नसल्या कारणाने शेतकऱ्यांनी कांद्याचं पीक ऑटोमॅटिक कमी लावले, आणि कमी लावल्यामुळे त्यांचं काय झालं, यंदाचं उत्पादनच यंदाच्या वर्षी कमी आलं, त्यामुळे थोडंसं हे साधारणपणे 1 महिन्यापूर्वी साधारणपणे 25 रुपये 30 रुपये कांदे होते, त्याला 50 रुपये 60 रुपये किलो झाले डायरेक्ट।
कांद्याचे भाव डबलीने वाढले आहेत आता सध्या. करतो जर समजा कोणाला झालं तर एखाद्या वेळेला कमी होण्याची शक्यता आहे. पण एकूण मार्केटमध्ये जेव्हा आम्ही चर्चा करतो त्यावेळेला असं सांगितलं जातं की उत्पादनच कांद्याचं कमी आहे. जरी समजा आपण दर कमी करायचे झाले तर कांदे मागवणार कुठं ते कांदे जर नसते तर उत्पादन कमी म्हणजे दर होण्याची काही शक्यता फारशी कमीच असतं. उत्पादनच नाही कांदे राहणार म्हणजे अजून एक 3-4 महिन्यापर्यंत तुटवता जाणार असं वाटत नाही. तुटवडा होणार कारण आता जोपर्यंत आपल्या हातामध्ये नवीन कांद्याचं पीक येत नाही तोपर्यंत फार शक्यता कमी हे कमी होण्याची कांद्याचे दर कमी होण्याची शक्यता फार कमी आहे. जर समजा एखाद्या गिरायकाने 2 किलो कांदे मागितले आणि आम्ही 50 रुपये 60 रुपये जर सांगितला ओ 1 किलो द्या म्हणतो लगेच निम्म्यावरती तो येतो. त्यामुळं आता जोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाही की बाबा कांदे 2 दिवसांनीसुद्धा आपल्याला याच भावात मिळणं तोपर्यंत थोडासा त्यांना सेटअप होसपर्यंत जरा त्यांच्या पचनी पडसपर्यंत थोडासा जरा आमच्या धंद्यावरती परिणाम अप्रत्यक्ष होतो. वाढलेला तर आहेच, खूप वाढलेला आहे. परवडत नाही घ्यायला नाही परवडत एवढा माल 20 रुपयाने आत्ता वाढलेला आहे तेव्हा 30 रुपये होता आता 20 रुपयाने एकदम वाढलेला आहे नाही परवडत. कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे गुरु महात्म्य पुरस्कार जाहीर करण्यात आला. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे गुरु महात्म्य पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा पुरस्कार गिर्यारोहक उमेश झिरपे, सामाजिक कार्यकर्ते हरखनचंद सावला आणि फरंदरमधील नारायण महाराज यांना जाहीर करण्यात आला आहे. यंदाचे पुरस्काराचे हे 14वे वर्ष असून दत्त जयंतीनिमित्त आयोजित महोत्सवात 31 जुलैला पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रोख रक्कम, सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप असणार आहे अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष युवराज गाडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरीष मोहिते ट्रस्टचे अध्यक्ष युवराज गाडगे यांच्यासह आदी मान्यवर पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आणि पुरस्काराची निवड करत असताना आम्ही हे पुरस्कार उदयोन्मुख लोकांना उपयुक्त होतील अशा व्यक्तींना आम्ही पुरस्कार देत असतो. महाराजांची प्रतिमा असलेलं स्मृतिचिन्ह महावस्त्र असं पुरस्काराचं स्वरूप असेल. आणि आम्ही काही वर्ष झाल्यानंतर त्या विविध योजना ज्या पूर्वीच्या योजना होत्या त्या चालूच ठेवलेल्या आहेत पण नवीन योजना सुरू करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण पाहिलं असेल की गेल्या काही महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणून गेला तर मंदिरामध्ये काही आपण सुधारणा करीत आहोत. मंदिराला आपण त्या ठिकाणी चांदीचं सगळं मैरप वगैरे करीत आहोत आणि त्याच्यासाठी भाविकांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला चांदी देखील त्या ठिकाणी मिळत आहे. आणि विशेषतः पारदर्शी कारभार असावा जो यापूर्वी देखील होता. आम्ही बहुतेक सर्व व्यवहार यावर्षीपासून कॉम्प्युटराईज केलेले आहे आणि ते करत असताना वक्तांना तुम्ही त्या ठिकाणी आपली नोंद केल्यानंतर सॉफ्टवेअर घेतलेले आहे. त्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला ज्या तारखेला तुमचा अभिषेक करायचा असेल तो त्या ठिकाणी अभिषेक करण्याची व्यवस्था केलेली आहे. अभिषेक झाल्यानंतर ज्यांनी तो अभिषेक करायला सांगितलं होतं त्याला SMSद्वारे आम्ही त्या ठिकाणी त्याला कळवतो. त्याला प्रसाद देखील पोस्टामार्फत त्याला त्या ठिकाणी दिला जातो. याचबरोबर जनवार्ता बातमीपत्र संपले. नमस्कार.